सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। मुंबई गोवा महामार्ग 31 मे पर्यंत पूर्ण होईल असं आश्वासन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी एप्रिल महिन्यात सिंधुदुर्गातील एका कार्यक्रमात दिलं होतं। मंत्र्यांच्या या घोषणेनंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि ठेकेदारांनी 31 मे पूर्वी काम पूर्ण करण्याची हवा निर्माण केली। मात्र 31 मे उजाडला तरी महामार्गाचं काम अपूर्णच आहे। त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव खडतर प्रवास करूनच चाकरमान्यांना यावं लागलं। या वर्षी मे महिना समाप्त होण्याच्या आधी मुंबई गोवा मार्ग पूर्ण होईल आणि या पावसाळ्यात तुम्हाला त्रास होणार नाही। सध्या चिपळूण पूल, संगमेश्वर पूल, निवळी पूल, पाली पूल आणि लांजा येथील पुलाचं काम अपूर्णच असल्यामुळे तेथील लोकांची गैरसोय निश्चित आहे। सिंधुदुर्गातील त्या कार्यक्रमानंतर अनेक लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी महामार्गाच्या कामाची पाहणी करून आम्ही वेळेत काम पूर्ण करू अशा घोषणा केल्या होत्या। मात्र ठेकेदारांनी आपल्या कामाची कासवगती कायम ठेवत प्रशासनाला आणि जनतेला तोंडघशी पाडलाय। चिपळूण, संगमेश्वर, निवळी, पाली आणि लांजा येथील उड्डाणपुलाची कामं अजूनही अपूर्ण आहेत। संगमेश्वर तालुक्यात आरवली ते वाव नदी परिसरात 4 ठिकाणी रस्त्याची कामं रखडलेली आहेत, तर लांजा तालुक्यातील वेरळ परिसरातील काम संथ गतीनं सुरू आहे। संगमेश्वर बस स्थानकासमोरील पुलावरून 15 जून पर्यंत एकदिशा मार्ग सुरू करू असं आश्वासन राष्ट्रीय महामार्ग विभागानं दिलं होतं। मात्र त्यापूर्वी पावसाचा जोर राहिला तर वाहतूक कोंडीचा त्रास संगमेश्वर वासियांना सहन करावा लागणार आहे। 31 मे पर्यंत कामं पूर्ण करण्याची डेडलाईन पुन्हा चुकल्यामुळे पावसाळ्यात महामार्गावर ठिकठिकाणी चिखलाचं साम्राज्य निर्माण होण्याची भीती आहे, ज्यामुळे वाहन चालकांची डोकेदुखी वाढणार आहे। तसंच सप्टेंबर महिन्यातील गणेशोत्सवात मुंबईहून येणाऱ्या चाकरमान्यांच्या वाट्याला यंदाही खडतर आणि त्रासदायक प्रवासच येणार आहे। देशाची आर्थिक राजधानी आणि गोव्याच्या सौंदर्याला जोडणारा हा रस्ता आज स्वतःच एका मृत्यूच्या सापळ्यात अडकलाय। 18 वर्ष उलटली, हजारो कोटी खर्च झाले, पण कोकण वासियांच्या वाटेला आले फक्त खड्डे आणि मरण यातना। मार्च 2026 ची डेडलाईन डोळ्यासमोर विरून गेली तरी ही कामं पूर्णच। हा विकास आहे की कोकणचा घात? पावसात दरडी कोसळतील, वाहतूक कोंडीत जीव गुदमरेल, सांगा याला प्रगती म्हणायचं का? कोकणसाद लाईव्हसाठी मकरंद पटवर्धन, रत्नागिरी।